मॉर्निंग एव्हरीवन. लास्ट लेक्चरला आपण सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट हा चॅप्टर चालू केला. त्या चॅप्टरमध्ये अगोदर त्याच्या लेक्चरला जे पहिले लेक्चर झालं त्याच्यामध्ये फंक्शनल आणि नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट काय आहेत, आणि त्यानंतर लास्ट लेक्चरला आपण युजर रिक्वायरमेंट्स आणि सिस्टीम रिक्वायरमेंट्स त्याच्याबद्दलची माहिती बघू. आज आपण सिस्टीम रिक्वायरमेंट्स काय आहेत, त्याच्यानंतर स्ट्रक्चरल लँग्वेज स्पेसिफिकेशन काय SLS, नंतर इंटरफेस स्पेसिफिकेशन आणि त्यानंतर सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट्स हे पॉईंट्स आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये युजर रिक्वायरमेंट मधला जो पार्ट होता तो होता आपला सिस्टीम रिक्वायरमेंट्स. ठीक आहे. तर सिस्टीम रिक्वायरमेंट्समध्ये युजर रिक्वायरमेंट आपण बघितलेल्या काय काय असतात त्या सगळ्या त्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्स बघितले इकडे होते. PDF पाठवले तुम्हाला, तुम्ही रीड केला असाल. ठीक आहे. तर आपलं दुसरं आता बघायचं आहे ते आहे सिस्टीम रिक्वायरमेंट. सिस्टीम रिक्वायरमेंट्स आर द रिक्वायरमेंट्स द सिस्टीम लेवल दॅट डिस्क्राइब द फंक्शन विच द सिस्टीम हॅज होल शुड फुलफिल टू सॅटिस्फाय द स्टॅकहोल्डर नीड्स अँड रिक्वायरमेंट्स. सिस्टीम रिक्वायरमेंटमध्ये काय तर सिस्टीम अशी सिस्टीम तुम्हाला रिक्वायरमेंट त्या ठिकाणी गरजेची आहे किंवा असते त्याच्यामध्ये तुमच्या स्टॅकहोल्डरच्या ज्या काही नीड्स आहेत त्या आणि युजरच्या रिक्वायरमेंट जे काय असेल ते त्या दोन्ही काय झालं पाहिजे, स्टॅकहोल्डरच्या रिक्वायरमेंट आणि स्टॅकहोल्डरच्या नीड्स सगळं काय झालं त्या ठिकाणी फुलफिल झालं पाहिजे. सो अँड इज कॉम्बिनेशन ऑफ टेक्स्चुअल स्टेटमेंट व्ह्यूज अँड नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट. तर इट इज ॲक्च्युअली नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट. ओके. फंक्शनल रिक्वायरमेंटमध्ये आपण बोललो की युजर रिक्वायरमेंट ॲक्च्युली काय वर्किंग होणार आहे ते. सो इट इज कॉम्बिनेशन ऑफ व्ह्यूज, टेक्स्चुअल इन्फॉर्मेशन अँड नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट. सिस्टम रिक्वायरमेंट फॉर्म द बेसिस of the system architecture and design activities, integration and verification activities, and provides a means of communication between the stakeholder. हे काय आहे तर थोडक्यात सिस्टम रिक्वायरमेंट. तर हे तुमचं जे आर्किटेक्चर आहे थोडक्यात ते रिक्वायरमेंट त्यांनी इथे दिलेलं आहे की दॅट इज अ सिस्टम रिक्वायरमेंट, जे ज्यामध्ये व्हेरिफिकेशन ॲक्टिव्हिटीज आहेत, डिझाईन ॲक्टिव्हिटीज आहेत. ठीक आहे. अँड ह्यामध्ये तुम्हाला इट प्रोव्हाइड कम्युनिकेशन बिटवीन द स्टॅक होल्डर, यामध्ये तुम्हाला कम्युनिकेशन पण करायला लागतं. सो त्यानंतर सिस्टम रिक्वायरमेंट ऑल्सो बी रिटन इन नॅचरल लँग्वेज बट द अदर नोटेशन बेस्ड ऑन फॉर्म्स, ग्राफिकल सिस्टम मॉडेल्स और मॅथमेटिकल सिस्टम मॉडेल्स कॅन ऑल्सो बी यूज. आता हे जे सिस्टम रिक्वायरमेंट आहे ते नॅचरल लँग्वेजमध्ये ॲक्च्युली घेतलं जातं, बट मोस्ट त्यामध्ये आणखीन जे नोटेशन्स आहेत, वेगवेगळे नोटेशन फॉर्म्स, ग्राफिकल सिस्टम मॉडेल्स आहेत, त्यानंतर मॅथमेटिकल सिस्टम मॉडेल्स आहेत, तर हे पण सगळे यूज केले जातात. सो नॅचरल लँग्वेज इज एक्सप्रेसिव्ह, इनिशिएटिव्ह अँड युनिव्हर्सल. दिस मीन्स दॅट द रिक्वायरमेंट्स कॅन बी अंडरस्टूड बाय युजर्स अँड कस्टमर. नॅचरल लँग्वेज म्हणजे सिम्पल आपण जसं बोलतोय दॅट इज अ लँग्वेज, आणि ती लँग्वेज काय एकतर समजायला सोपी आहे, ते सगळं आहेच, पण त्याचे पण काही ड्रॉबॅक्स आहेत, ते आपण पुढे बघणार आहोत. So structured natural language is a way of writing system requirements where the freedom of requirements writer is limited and all requirements are written in a standard way. So this approach maintains most of the expressiveness and standard ability of natural language, but ensures that some uniformity is imposed on the specification. त्यामध्ये कुठल्या गोष्टी आहेत नॅचरल लँग्वेज बरोबर. सो प्रॉब्लेम विथ नॅचरल लँग्वेज आपण डायरेक्ट बघूया की काय काय. तर ॲम्बिग्युटी, इट रीडर्स अँड रायटर्स मे नॉट इंटरप्रेट वर्ड्स इन द सेम वे. जर दोघांचे वर्डिंग किंवा अंडरस्टँडिंग सेम नसेल, ठीक आहे, मिनिंग आपण बोलतो थोडक्यात काय बोलायचं ते मिनिंग त्यामध्ये समज नसेल तर त्या ठिकाणी ॲम्बिग्युटी होऊ शकते. त्यानंतर ओव्हर फ्लेक्सिबिलिटी. सो द सेम थिंग मे बी एक्सप्रेस इन अ नंबर ऑफ डिफरंट वेज. म्हणजे एकच गोष्ट वेगवेगळ्या वेनी काय केली असेल ते एक्सप्रेस केली असेल, म्हणजे एकच गोष्ट सांगताना वेगवेगळ्या गोष्ट वेगवेगळ्या वेनी सांगितली असेल. ठीक आहे. सो नंबर ऑफ डिफरंट वे, त्यामध्ये ओव्हर फ्लेक्झिबिलिटी होऊ शकतो. फ्लेक्झिबल असायला पाहिजे पण ओव्हर पण फ्लेक्झिबल असायला नको नॅचरल लँग्वेज जेव्हा यूज करता तेव्हा. And the requirement amalgamation and confusion. So several different requirements may be expressed together and functional non-functional requirement may be mixed together. त्यानंतर लॅक ऑफ मॉड्युलरायझेशन. नॅचरल लँग्वेज स्ट्रक्चर आर इनएडिक्वेट टू स्ट्रक्चर सिस्टम रिक्वायरमेंट्स. तर लॅक ऑफ मॉड्युलरायझेशन म्हणजे काही ह्यामध्ये स्ट्रक्चर रिक्वायरमेंट सगळ्याच असतील असं नाही. ठीक आहे. सो दॅट्स वाय लॅक ऑफ मॉड्युलरायझेशन. नंतर URS शुड इन्क्लूड. आता ह्यामध्ये काय काय पाहिजे, तर ह्यामध्ये तुमचं जी रिक्वायरमेंट आहे युजर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन, त्यामध्ये
की इट include introduction, include the scope of the system, key objective of the project and applicable regulatory concern. आता हे जेव्हा आपण सगळं बघत असतो की काय रिक्वायरमेंट आहेत, सिस्टीम रिक्वायरमेंट काय, युजर रिक्वायरमेंट काय, त्यांचं काय काय गोष्टी यामध्ये इन्क्लूड आहेत, तर हे सगळं बघून आपण जर एखादा डिवायचं एखादं प्रोजेक्टचं डॉक्युमेंटेशन बघितलं समोर ठेवला, डिवायस असं प्रोजेक्टचं असतं तुम्हाला पण करायचं आहे, पण जर सपोज तुम्हाला हाती लागलं किंवा आपण बघूच, तर ह्यामध्ये सगळे त्यामध्ये डॉक्युमेंटेशनमध्ये सगळे पॉईंट्स असतात की युजर रिक्वायरमेंट काय, सिस्टम रिक्वायरमेंट काय, फिजिबिलिटी स्टडी, इंट्रोडक्शन पार्ट, वेगवेगळे डायग्राम्स असतात. ठीक आहे, तर कसं काय ते डॉक्युमेंट अरेंज केलेलं असतं ते तुम्हाला तिथे सांगते, आणि त्यामध्ये काय काय रिक्वायरमेंट असतात त्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये. सो डॉक्युमेंट आणि काय इम्पॉर्टंट आहे. So program requirement, the function and workflow that the system must be able to perform. That is the program requirement. Data requirement, the type of information that the system must be able to process. And the life cycle requirement include how the system will maintain and user train. That is a life cycle requirement. ह्या सगळ्या रिक्वायरमेंट त्या ठिकाणी गरजेच्या आहेत युजर रिक्वायरमेंटमध्ये. त्यानंतर सिस्टीम रिक्वायरमेंट ह्यामध्ये स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशन, त्यानंतर इंटरफेस स्पेसिफिकेशन आणि सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट. तर यामध्ये आपण स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशन दॅट इज SLS. SLS काय आहे ते बघूया. It is a limited form of the natural language, may be used to express requirement, and this removes some of the problem resulting from ambiguity and flexibility, and impose a degree of uniformity of specification. The structure SLS त्याला काय बोलतात, स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशन. ह्यामध्ये काय तर नॅचरल लँग्वेजपेक्षा पण काहीतरी जास्त तुम्ही नॅचरल लँग्वेजहून तुम्हाला एक्सप्रेस करायचं असेल जे काय तुमच्या रिक्वायरमेंट आहेत, कारण की नॅचरल लँग्वेजमध्ये सगळं एक्सप्रेस होईलच असं नाही. So त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. दॅट इज अ स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशन. Form-based approach to requirement specification relies on define one or more standard form and template to express the requirement. So if a standard form is used to specification, the following information should be included. त्यामध्ये काय पाहिजे, the description of function or entity being specified, a description of inputs and where these come from, कुठे इनपुट घ्यायचे, कुठे ते दिले पाहिजेत, हे सगळं म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पार्ट सगळं तुम्हाला आणखीन देता येतो. A description of outputs and where these go to, and indication of what other entities are used, and the functional approach is used. कुठले functional approach आहे, descriptive side effects of the operations, सगळे गोष्टी यामध्ये स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशनमध्ये येतात. इट इज अ सेम ॲज अ नॅचरल लँग्वेज, बट नॅचरल लँग्वेजपेक्षा जास्त तुम्हाला आणखीन एक्सप्रेस करायचे असतील जी काही रिक्वायरमेंट आहे, तर त्यासाठी तुम्ही SLS वापरू शकता. त्यानंतर इंटरफेस स्पेसिफिकेशन. So an interface specification is documented with an interface specification. An interface specification is a statement of what architect chooses to make known about an element in order for other entities to interact or communicate with it. So interface specification document what other developers need to know about an element in order to use a combination with other element and provide statement of other visible properties. ह्यामध्ये काय काय गरजेचे आहेत, तर त्यामध्ये ते डॉक्युमेंटेशन ह्या इंटरफेस स्पेसिफिकेशनमध्ये दिले जातं. सो 3 टाइप्स ऑफ इंटरफेस स्पेसिफिकेशन्स आर देअर. प्रोसिजर्स इंटरफेस, डेटा स्ट्रक्चर्स अँड डेटा रिप्रेझेंटेशन्स. या सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट. हा जो मेन पार्ट आहे सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट. त्यामध्ये डॉक्युमेंट कसं पाहिजे आणि डॉक्युमेंटमध्ये कुठले कुठले पॉईंट्स पाहिजेत ते आपल्या इथे दिलेले आहेत. So the software requirement document is the official statement of what is required for the system developers. System developer काय require आहे त्याचं official statement आहे. It should include both definition of user requirement and specification of a system requirement. ह्यामध्ये user requirement आणि system requirement दोन्ही असतात. It is not a design document. As much as possible it should be described what the system should do, but not how it should do it. ॲक्च्युली ह्यामध्ये काय तर सिस्टीम काय आहे हे किंवा सिस्टीमने काय केलं पाहिजे हे त्या ठिकाणी दाखवलं जातं, बट ते कसं करता येईल किंवा कसं केलं जाईल हे नाही. तर ॲक्च्युली त्यामध्ये काय सिस्टीम आहे आणि ते कसं केलं जाईल. ठीक आहे, काय सिस्टीमचं काम आहे, काय सिस्टीममध्ये गोष्टी होणार आहेत, काय वर्किंग होणार आहे, ते सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. द सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट इटनेस द नेसेसरी रिक्वायरमेंट. आता ह्यामध्ये कुठले कुठले आहेत गोष्टी ते बघूया इथे डायरेक्टली.
So SRS, that is software requirement specification, clearly defines the following: external interface of the system to specify flow from and to the system, and functional non-functional requirement. आता या सगळ्या गोष्टी जे आहेत ते एक स्टँडर्ड स्ट्रक्चर ऑफ SRS, दॅट इज अ स्पेसिफाय बाय IEEE लेआउट ॲज अंडर. IEEE जे आहे जे स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, ठीक आहे, त्यांनी तुमचं डॉक्युमेंटेशन कसं असावं प्रोजेक्टचं ते त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. की पहिला पॉईंट त्यामध्ये आहे इंट्रोडक्शन, त्यानंतर आहे ओव्हरऑल डिस्क्रिप्शन, त्यानंतर आहे सिस्टीम स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स, त्यानंतर आहे अदर रिक्वायरमेंट्स, अपेंडिक्सेस अँड इंडेक्स. आता इंट्रोडक्शनमध्ये काय कुठले कुठले पार्ट असायला पाहिजे की हे IEEEचं आहे, स्टँडर्ड आहे, जे काही रिक्वायरमेंट आहे ते स्ट्रक्चर जे आहे ते की तुमचं डॉक्युमेंटेशन अशा गोष्टीतच पाहिजे की इंट्रोडक्शनमध्ये पर्पज पाहिजे, तिचा डेफिनेशन पाहिजे तुमच्या प्रोजेक्टचं, सिस्टीम ओव्हरव्ह्यू पाहिजे आणि रेफरन्सेस, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये पाहिजे. नंतर ओव्हरऑल डिस्क्रिप्शनमध्ये जो की सेकंड पार्ट आहे त्याच्यामध्ये प्रोडक्ट पर्स्पेक्टिव्ह, त्यामध्ये सिस्टीम इंटरफेसेस, युजर इंटरफेसेस, हार्डवेअर इंटरफेसेस, सॉफ्टवेअर इंटरफेसेस अँड ऑपरेशन्स. नंतर प्रोडक्ट फंक्शन्स, युजर कॅरेक्टरिस्टिक्स, कन्स्ट्रेंट, अझम्पशन अँड डिपेंडन्सीज, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. तुम्ही जर पुन्हा एकदा आपण डॉक्युमेंट बघूया, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की कसं असतं ते, किंवा कुठल्या प्रोजेक्टचं तुम्हाला डॉक्युमेंटेशन भेटलं तरी तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्पेसिफिक रिक्वायरमेंटमध्ये काय तर एक्सटर्नल इंटरफेस रिक्वायरमेंट, फंक्शनल रिक्वायरमेंट, परफॉर्मन्स रिक्वायरमेंट, डिझाईन कन्स्ट्रेंट, लॉजिकल डेटाबेस रिक्वायरमेंट, सॉफ्टवेअर सिस्टम ॲट्रिब्यूट्स. आणि अदर रिक्वायरमेंटमध्ये तुमचं काय आणखी रिक्वायरमेंट असेल ते अपेंडिक्सेस अँड इंडेक्स, हे सगळं स्टँडर्ड फॉर्मॅट अशा प्रकारे दिलेलं आहे IEEE. सो व्हॉट इज द बेनिफिट ऑफ दिस? It acts as an agreement between the customer and the supplier, specifying the needs of the customer and the actions taken to meet the desired needs. हे काय केलं तर हे ॲग्रीमेंट आहे बिटवीन द सप्लायर अँड विथ द कस्टमर. ओके, कस्टमर आहे आणि सप्लायर यांच्यामधलं काय हे ॲग्रीमेंट आहे की अशा प्रकारची सगळी रिक्वायरमेंट आहे, अशा प्रकारचे डॉक्युमेंटेशन आहे. सो इट इज रिड्युसेस द डेव्हलपमेंट एफर्ट्स. प्रॉपर फंक्शनिंग, प्रॉपर रिक्वायरमेंट आल्यामुळे डेव्हलपरचे जे काही एफर्ट्स आहेत जास्त ते ह्या ठिकाणी काय होतात, कमी होतात. इट प्रोव्हाइड अ बेसिस फॉर इस्टॅब्लिशिंग कॉस्ट अँड शेड्यूल्स. इट प्रोव्हाइड्स अ स्टँडर्ड फॉर एनहान्समेंट. इट मीन्स सपोर्ट व्हॅलिडेशन अँड व्हेरिफिकेशन. सो ऑल दिस आर द बेनिफिट्स ऑफ द SRS और डॉक्युमेंटेशन्स. ठीक आहे, तर हे सगळं आपण या चॅप्टरमध्ये बोलले. ह्या ठिकाणी हा चॅप्टर संपलेला आहे. युजर रिक्वायरमेंट, सॉफ्टवेअर रिक्वायरमेंटमध्ये आपण फंक्शनल नॉन फंक्शनल बघितलं पहिला पार्ट, त्यानंतर युजर रिक्वायरमेंट बघितलं, त्यानंतर सिस्टीम रिक्वायरमेंट, त्यामध्ये स्ट्रक्चर लँग्वेज स्पेसिफिकेशन, नंतर इंटरफेस स्पेसिफिकेशन आणि सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट, सगळ्या गोष्टी यामध्ये बघितलेल्या आहेत. रिक्वायरमेंट मेनली कुठल्या असतात तर फंक्शनल, नॉन फंक्शनल आणि सिस्टीम आणि युजर, ह्या 4 रिक्वायरमेंट असतात. त्या युजर रिक्वायरमेंटमध्ये काय गोष्टी आहेत आणि सिस्टीम रिक्वायरमेंटमध्ये काय काय गोष्टी लागतात आणि फंक्शनल नॉन फंक्शनलमध्ये काय असतात, हे पॉईंट तुम्ही मेनली लक्षात ठेवलात. आणि डॉक्युमेंटेशनमध्ये की जे की आपण आता बघत शेवटला की सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट डॉक्युमेंटेशनमध्ये कुठले कुठले पॉईंट आहेत, तर हेच मेन जे पॉईंट आहेत ते ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, ह्याच्यानंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे सॉफ्टवेअर प्रोसेस. सॉफ्टवेअर प्रोसेस आहे तो आपण आता स्टार्ट करतोय की सॉफ्टवेअर प्रोसेसमध्ये यामध्ये आपल्याला वन बाय वन बघायचं की ती सॉफ्टवेअर प्रोसेस मॉडेल्स कोणते आहेत, प्रोसेस इंटिग्रेशन, प्रोसेस ॲक्टिव्हिटीज, त्यानंतर रॅशनल युनिफाय प्रोसेस, कम्प्युटर ॲडेड सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये बघायच्या. तर पहिला पॉईंट होता ह्यामध्ये आहे. तर हे जे आहे ते एकमेकाला कनेक्टेड चॅप्टर्स आहेत, जसं की सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट्स आहे, सॉफ्टवेअर प्रोसेस आहे. रिक्वायरमेंट नंतर प्रोसेस होते, प्रोसेसमध्ये वेगवेगळे मॉडेल्स तुम्ही इम्प्लिमेंट करता की कसे ॲक्च्युली सॉफ्टवेअरचं प्रोसेस म्हणजे ॲक्च्युली कसं वर्किंग होणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल्स वापरले जातात की ज्यामध्ये वॉटरफॉल मॉडेल आहे, त्यानंतर इव्हॉल्युशनरी मॉडेल आहे, कॉम्पोनंट बेस किंवा स्पायरल मॉडेल आहे. हे वेगवेगळे मॉडेल्स आहेत जे काय केलं तर ॲक्च्युली यूज केलं जातात की अशा प्रकारे तुमचं वर्किंग चालेल. की SDLC जे आपण फेजेस बघितलेले आहेत, पहिल्यांदा रिक्वायरमेंट आहे, त्यानंतर जे काही तुमचं डिझायनिंग आहे, त्यानंतर इम्प्लिमेंटेशन आहे, ठीक आहे, कोडिंग, टेस्टिंग, त्यानंतर मेंटेनन्स. तर ह्या सगळ्या फेजेस बघितल्या, त्याच फेजेस तुमच्या ह्या मॉडेल्समध्ये असतात आणि ते कसे वर्क करतात आणि ती सॉफ्टवेअर प्रोसेस कशी असते सॉफ्टवेअर डेव्हलप करण्याची, ते सगळे ह्या चॅप्टरमध्ये आहे. मग सॉफ्टवेअर जसं स्टार्ट करूया आपण की सॉफ्टवेअर प्रोसेस इज स्ट्रक्चर सेट ऑफ ॲक्टिव्हिटीज रिक्वायर्ड टू डेव्हलप अ सॉफ्टवेअर सिस्टीम. सॉफ्टवेअर सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी कुठल्या ॲक्टिव्हिटीज गरजेच्या आहेत त्या सगळ्या यामध्ये दिलेल्या असतात. की 4 टाइप्स ऑफ फंडामेंटल ॲक्टिव्हिटीज आर देअर. लाईक फर्स्ट इज सॉफ्टवेअर स्पेसिफिकेशन.
आणि सेकंड इज डिझाईन अँड इम्प्लिमेंटेशन, त्यानंतर आहे व्हॅलिडेशन आणि त्यानंतर आहे इव्होल्युशन. 4 प्रकारचे आहेत या ठिकाणी फंडामेंटल ऍक्टिव्हिटीज. सो फर्स्ट इज सॉफ्टवेअर स्पेसिफिकेशन, इट डिफाइनिंग व्हॉट द सिस्टम शुड डू, काय सिस्टम करणार आहे हे सांगितलं जातं. तर सॉफ्टवेअर डिझाईन अँड इम्प्लिमेंटेशन, दॅट डिफाइनिंग द ऑर्गनायझेशन ऑफ सिस्टम अँड इम्प्लिमेंटिंग द सिस्टम. थर्ड इज सॉफ्टवेअर व्हॅलिडेशन, इट चेकिंग इट डज व्हॉट द कस्टमर वॉन्ट, कस्टमरला काय पाहिजे, व्हॅलिडेशन आपण बघितलं व्हॅलिडेशन म्हणजे काय. त्यानंतर सॉफ्टवेअर इव्होल्युशन, इट चेंजिंग द सिस्टम इन रिस्पॉन्स टू चेंजिंग द कस्टमर नीड्स. ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. त्यानंतर सॉफ्टवेअर प्रोसेस model is an abstract representation of the process and present a description of a process from particular perspective. Process description may also include product roles and post condition preconditions. प्रोसेस मध्ये प्रोडक्टचं काय आहे, प्रोडक्ट काय असणार आहे, रोल काय असणार आहे, त्यानंतर प्री आणि पोस्ट कंडिशन या सगळ्या गोष्टी असतात. ऍक्च्युली आपण आता स्टार्ट करू की सॉफ्टवेअर प्रोसेस मॉडेल्स कोणते कोणते आहेत. So there are generic software process models are that waterfall model is there. After that, evolutionary model is there. Reuse based development or component based software engineering is there. That is one component based model also we can say. Okay, so that mainly 3 models are there. So one by one we will look out what models are that. So first is waterfall model. So this model has separate and distinct phase of the specification and development. The waterfall model actually design कसं आहे आणि ते कसं काम करतं ते बघणार आहोत. की जेव्हा सॉफ्टवेअर प्रोसेस करता तुम्ही सॉफ्टवेअरवरती वर्क करायचं आहे त्यावेळी आपल्याला ते कसं काम करता येईल, त्यामध्ये वेगवेगळे फेजेस आहेत की पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे, नंतर काय करायला पाहिजे. तर ते जे आहे ते आपल्याला किंवा ते डिस्क्रिप्शन मॉडेल थ्रू करता येतं. मग त्यामध्ये तुमच्या कामानुसार तुमच्या सॉफ्टवेअरच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही वेगवेगळे मॉडेल्स त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करू शकता. मग त्यामधलं आहे वॉटरफॉल मॉडेल. सो द वॉटरफॉल मॉडेल वॉज द फर्स्ट प्रोसेस मॉडेल टू बी इंट्रोड्यूस. इट इज ऑल्सो रिफर्ड टू एज द लिनियर sequential life cycle model. It is very simple to understand and use. In waterfall model, each phase must be completed before the next phase can begin, and there is no overlapping in the phases. वॉटरफॉल मॉडेलमध्ये काय होतं, ज्या HDFCच्या तुम्हाला फेज सांगितलेल्या मी फेजेस सांगितलेल्या की त्या फेजेस प्रत्येक मॉडेलमध्ये सेम राहतात, फक्त रिक्वायरमेंटनुसार त्या मागे पुढे होत असतात. तर वॉटरफॉल मॉडेलमध्ये काय होतं, तर तुमची प्रत्येक फेज ही कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट फेज तुमची काय होते स्टार्ट होते. विदाउट कम्प्लिटिंग द फेज वी कॅनॉट स्टार्ट द नेक्स्ट फेज. तुम्हाला पहिली फेज संपल्याशिवाय तुम्ही नेक्स्ट फेज काय करू शकत नाही, स्टार्ट करू शकत नाही. त्यानंतर ओव्हरलॅप फेस करू शकत नाही की ॲट अ टाइम 2 फेज वर्किंग करणं, की ॲट अ टाइम तुम्ही रिक्वायरमेंट पण घेताय आणि ॲट अ टाइम डिझायनिंग पण करताय किंवा डिझायनिंग केल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करताय किंवा टेस्टिंग आणि डिझायनिंग सेम ॲट अ टाइम करताय. तर अशा प्रकारच्या गोष्टी ह्यामध्ये होत नाही. तुम्हाला ॲट अ टाइम एकच फेज त्या ठिकाणी वर्क करायला लागते आणि एका फेज झाल्यानंतर सेकंड फेज करायला लागते. हे वॉटरफॉल मॉडेलमध्ये होत असतं. So the waterfall model illustrates the software development process in a linear sequential flow. Hence, it is also referred to as linear sequential life cycle model. This means that any phases in the development process begin only in the previous phase is complete. In waterfall models, phases do not overlap. This सांगितलं जे आता मी explain केलं. So the waterfall model approach was SDLC model to be used widely in software engineering to ensure success of the project. In the waterfall model approach, the whole process of software development is divided into separate phases and where the outcome of one phase act as the input of the next phase sequentially. ह्यामध्ये जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप करत असतात तेव्हा एका फेजचं तुमचं जे काय आउटकम आहे ते नेक्स्ट फेजचं काय असणार आहे, तर इनपुट असणार आहे किंवा नेक्स्ट फेज ही त्या आउटकमनुसार काय होणार आहे, वर्क करणार आहे. वॉटरफॉल मॉडेलचं डिझाईन आपण बघूया आणि जे काही त्याच्या फेजेस आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला एक्सप्लेन करूया. आता ह्या ठिकाणी ह्याला वॉटरफॉल मॉडेल का म्हणतात हे आपल्याला ह्या डिझाईनवरून कळलं असेल. वॉटरफॉल जसं की एक म्हणजे धबधबा आपण थोडक्यात बोलू शकतो. वॉटरफॉल म्हणजे की जसं पडत असतो म्हणजे एक 1 by 1 ठीक आहे, जसं ते पडत असतो तसा तो ह्या ठिकाणी आहे. ह्या ठिकाणी डिझाईन आहे की रिक्वायरमेंट झाल्यानंतर तुमची नेक्स्ट फेज आहे की सिस्टीम डिझाईन झाल्यानंतर इम्प्लिमेंटेशन आहे. ह्याचं स्ट्रक्चर जे आहे ते वॉटरफॉल सारखं आहे. त्याला वॉटरफॉल मॉडेल असं बोललं जातं. पण ह्याचं आणखीन गोष्ट अशी आहे की एक फेज झाल्यानंतर दुसरी फेज होते, म्हणजे एक फेज कंप्लीट झाल्यानंतरच दुसऱ्या फेजला तो जाऊ शकतो, म्हणून पण ह्याला वॉटरफॉल मॉडेल बोललं जातं.
की पहिल्यांदा रिक्वायरमेंट अनालिसिस केल्यानंतरच तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी सिस्टीम डिझाईन करू शकता. सिस्टीम डिझाईन नंतरच त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन करू शकता आणि इम्प्लिमेंटेशन टेस्टिंग, इम्प्लिमेंटेशन नंतर टेस्टिंग, टेस्टिंग नंतर डिप्लॉयमेंट आणि डिप्लॉयमेंट नंतर मेंटेनन्स. तर ह्या सगळ्या फेजेस ह्या 1 बाय 1 तुम्ही करू शकता. ॲट अ टाइम सिस्टीम डिझाईन आणि टेस्टिंग हे तुम्ही करू शकता. टेस्टिंग आणि डिप्लॉयमेंट हे ॲट अ टाइम करू शकत नाही. म्हणजे पॅरलल तुम्ही 1-2 फेज त्या ठिकाणी वर्क करू शकत नाही. जे काही तुम्हाला वर्किंग करायचं आहे ते सेपरेटली त्या ठिकाणी वर्किंग करायचं आहे. सो दिस आर द फेजेस ऑफ वॉटरफॉल मॉडेल. SDLCच्याच फेजेस आहेत. ह्या ज्या फेजेस आहेत त्या सगळ्या ठिकाणी कुठलं पण मॉडेल असेल त्या ठिकाणी ह्याच फेजेस असणार आहेत. त्यामुळे ह्या फेजेस लक्षात ठेवा मेनली, की रिक्वायरमेंट अनालिसिस, त्यानंतर सिस्टीम डिझाईन, त्यानंतर इम्प्लिमेंटेशन, त्यानंतर टेस्टिंग, डिप्लॉयमेंट आणि त्याच्यानंतर मेंटेनन्स. ह्या मोस्ट ऑफ द ज्या तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगितलेल्या आपल्या चॅप्टर किंवा आपण सब्जेक्ट चालू केला तेव्हाच, तर त्या सगळ्या फेजेस ह्यामध्ये आहेत. सो सिस्टीम रिक्वायरमेंटमध्ये काय होतं तर आपण सांगितलं की रिक्वायरमेंटमध्ये आपण जे काही रिक्वायरमेंट आहे त्याचं कलेक्शन करतो, की युजरचे रिक्वायरमेंट काय, सिस्टीम रिक्वायरमेंट काय, ते सगळं डॉक्युमेंट तयार करतो. त्यानंतर सिस्टीम डिझाईनमध्ये द रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन फ्रॉम द फर्स्ट फेज आर स्टडी इन द फेज अँड सिस्टीम डिझाईन इज प्रिपेअर. तुमचं जे काही रिक्वायरमेंट आहे ते बघितलं जातं आणि त्या रिक्वायरमेंटनुसार तुमचं सिस्टीम काय केलं जातं, डिझाईन केलं जातं. आणि दॅट सिस्टीम डिझाईन हेल्प इन स्पेसिफाईंग हार्डवेअर अँड सिस्टीम रिक्वायरमेंट अँड ऑल्सो डिफायनिंग ओव्हरऑल सिस्टीम आर्किटेक्चर. आणि ते जे काय डिझाईन आहे ते तुम्हाला सिस्टीमचं हार्डवेअर आणि जे काय सिस्टीम रिक्वायरमेंट पाहिजे, जे हार्डवेअर स्पेसिफाय करायचं आणि सिस्टीम रिक्वायरमेंट, त्या गोष्टी ह्या ठिकाणी त्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. सो त्या सिस्टम डिझाईन केल्यानंतर तुम्हाला ओव्हरऑल आर्किटेक्चर जे आहे सिस्टीमचं ते समजतं. त्यानंतर इम्प्लिमेंटेशन. With the inputs from the system design, the system is first developed in small programs called unit and which are integrated in the next phase. Each unit is developed and tested for its functionality, which is referred to as unit testing. आता इम्प्लिमेंटेशनमध्ये काय होतं, तर इम्प्लिमेंटेशनमध्ये ॲक्च्युली तुमचं जे डिझाईन केलं तुम्ही त्या डिझाईननुसार तुमचं काय केलं होतं, जे युनिट्स आहेत, जे मॉड्यूल्स आहेत ते डेव्हलप करायला सुरुवात केली जाते. कोडिंगचा पार्ट वगैरे आहे तो ह्यामध्ये असतं, ॲक्च्युली इम्प्लिमेंट केलं जातं. ॲक्च्युली वर्किंग ह्या फेजला काय होतं, स्टार्ट होतं इम्प्लिमेंटेशनच्या. मग ते सगळे मॉड्यूल्स बनवल्यानंतर तुमचं ते मॉड्यूल टेस्ट केले जातात, एकत्र केले जातात, इंटिग्रेट केले जातात वेगवेगळे मॉड्यूल्स. सपोज एक वेब पेज बनवलंय, एक वेब पेज म्हणजे काय, एक वेबसाईट नाही, बरोबर आहे. मग सगळे जेव्हा सगळं वेब पेज आपण एकत्र करतो तेव्हा काय होतं, एक वेबसाईट होते. मग होम पेज असेल, अबाउट असेल, कॉन्टॅक्ट असेल, ते सगळे वेब पेज बनून काय होतं, एक वेबसाईट होते. मग ते वेगवेगळे मॉड्यूल झाले. होम पेजमध्ये वेगळा मॉड्यूल, वेगळं युनिट झालं. कॉन्टॅक्ट म्हणजे वेगळं युनिट झालं. अबाउट अस म्हणजे वेगळं युनिट झालं. सो ते काय झालं, सगळं वेगळं युनिट आपण काय करतो, इंटिग्रेट करतो आणि त्यानंतर काय करतो, त्याची टेस्टिंग जी आहे ती करतो. दॅट इज अ इंटिग्रेशन अँड टेस्टिंग. जे सगळे युनिट आहेत ते काय केलं जातात, ह्यामध्ये टेस्ट केले जातात, चेक केले जातात की प्रॉपर त्यामध्ये व्हॅलिडेशन, व्हेरिफिकेशन सगळं काय केलं जातं, चेक केले जातात की काय फॉल्ट्स आहेत, काय एरर्स आहेत आणि त्याच्यावरती कसं सोल्युशन घेता येईल, या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये बघितल्या जातात. त्यानंतर आहे डिप्लॉयमेंट ऑफ अ सिस्टीम. So once the functional and non-functional testing is done, the product is deployed in the customer environment or released into the market. एकदा तुमचं सगळं टेस्टिंग झालं की प्रोडक्ट बरोबर आहे, सगळं प्रोडक्टचं वर्किंग ह्या ठिकाणी बरोबर आहे हे एकदा समजलं की त्यानुसार काय होतं, त्यानंतर तिथे डिप्लॉयमेंट केलं जातं. डिप्लॉयमेंट म्हणजे काय, ॲक्च्युली त्या ठिकाणी ते जे काय प्रोडक्ट आहे ते कस्टमरला दिलं जातं, मार्केटमध्ये ते रिलीज केलं जातं. कस्टमरच्या एन्व्हायरमेंटमध्ये गेल्यानंतर मग मेंटेनन्स फेजमध्ये मग काय इश्यू येतात कस्टमरला ते सिस्टीम वापरताना, काही प्रॉब्लेम्स येतात, ते त्यावेळी त्या त्या गरजेनुसार काय केलं जातं ते फिक्स केले जातात. आणि त्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल, काय अपडेशन पाहिजे असेल ते त्या मेंटेनन्स फेजमध्ये होत असतं. SDLCच्या ह्या फेजेसचा तुम्हाला सगळं मिनिंग तर अगोदर पण बघितलं आणि आता परत सांगितलं. त्यामुळे हे मिनिंग तर सेम राहणार आहे, फक्त त्याच्या जे वर्किंग आहे ॲक्च्युली हे जसं की ह्यामध्ये मेन स्पेसिफाय काय आहे, एक फेज झाल्यानंतर सेकंड फेज, एक फेज इनकम्प्लीट असेल तर सेकंड फेजला तुम्ही जाऊ शकत नाही. दॅट इज अ वॉटरफॉल मॉडेलचं वर्किंग हे आहे. तर आणि त्याच्या आपण काय बोललं तर त्याचं डिस्क्रिप्शन बघितलं, त्याचे फेजेस आपण काय केलं या ठिकाणी एक्सप्लेन केल्या. ठीक आहे, सॉफ्टवेअर प्रोसेस म्हणजे काय हे आपण ह्यामध्ये बघितलं आणि त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज काय आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ठीक आहे, बाकी जे पॉईंट्स आहेत त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आणि त्याच्यानंतरचा जो मॉडेल आहे इव्हॅल्युएशन मॉडेल तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. अटेंडन्स सगळ्यांनी टाकली असेल तर टाका आणि लेफ्ट केला तरी चालेल. काय क्वेश्चन असेल तर विचारा आणि लेफ्ट केलं तरी चालेल.